शेतात राबणारे तिचे हात, घर चालवायलाही तिचीच कणखर साथ. ती उद्योगही चालवते सक्षम, घेते गगन भरारी, जमिनीवर पाय ठेवून भक्कम. ती समाजासाठी बनते नवी आशा, कर्तृत्वानं उजळून दाही दिशा. तिच्या संघर्षाची कथा शक्तिरूपा. मुलांच्या वाट्याला जेव्हा दुःख येतं तेव्हा एका आईचं हृदय पिळवटून निघतं. अशीच एक गोष्ट जी तुमच्या डोळ्यांच्या कडा ओलावेल. स्वतःच्या मुलीला आलेल्या दिव्यांगत्वाच्या आव्हानाला सामोरं जाताना जे दुःख, संघर्ष आणि लढाई अनुभवल्या, त्यातूनच जन्माला आली एक नवी दिशा. त्या दिशेनं उभं राहिलं आहे साहस प्रतिष्ठान सिंधुदुर्ग. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आशेचं, आधाराचं आणि आत्मनिर्भरतेचं मंदिर. आज आपल्या समोर आहेत त्या ध्येयवेड्या स्त्री ज्यांनी दिव्यांग मुलांसाठी आईसारखी माया, समाज कार्यासाठी कार्यकर्त्याची जिद्द आणि हक्कांसाठी लढताना योद्ध्याची ताकद दाखवली. त्या आहेत साहस प्रतिष्ठान सिंधुदुर्गच्या रुपालीताई पाटील. मॅडम, तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आज आपण आपल्या सामाजिक कार्यात झोकून दिलाय, याबद्दल आपण बोलणारच आहोत. पण हे समाज कार्याचं बाळकडू तुम्हाला नेमकं कुठून मिळालं? प्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. खूप चांगला प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचं खरं तर माझे आजोबा आणि माझी आजी या समाजसेवा त्यांच्या आजोबांचे मित्र होते. त्यांच्या मुलांना त्यांनी शिक्षण दिलं, सर्व्हिस लावली आणि अनेक वेळा त्यांनी समाजकार्य केलेलं आहे. तेच कुठेतरी जीन्स माझ्यापर्यंत उतरलेले आहेत. माझी आई देखील तिने सर्वात पहिल्यांदा तिथे अंगणवाडी सुरू केली. स्वतःच्या घरातला खाऊ देऊन मुलांना एकत्र केलं आणि नंतर ते सरकार मान्य झालं. अशा समाजसेवा करण्याच्या ह्या बाळकडू माझ्याकडून आहे. आणि मी देखील जेव्हा लहान होते, जेव्हा 8वी 9वी 10वी या वर्षी मी प्रौढ शिक्षण अभियान सुरू होतं, त्यावेळी मी सरकारी हे अभियान जे होतं ते इतकं छान त्यावेळी झालं होतं की दोन केंद्र माझ्याच केंद्राला जोडले गेले होते. आणि तिथं त्या प्रौढ महिलांचं मी अगदी स्नेहसंमेलनपर्यंत घ्यायचे. खूप आता ते ज्यांना अजिबात येत नव्हतं ते पोथी वाचतात, आता ते STचं बोर्ड वाचतात आणि अजूनही मला वयस्कर पण बाई म्हणून बोलवतात. त्यामुळे मला आनंद वाटतो की तेव्हापासूनच माझं हे सुरू होतं. आणि जेव्हा माझी मुलगीच दिव्यांग जन्माला आली तेव्हा मात्र हे अगदीच म्हणजे कसं असतं, पाण्यातला मासा झोपी जाई कैसा, त्याच्या वंशा जावे तेव्हा कळे. त्यामुळे हे जेव्हा सामाजिक शैक्षणिक अडचणी येत गेल्या आणि आपोआप एक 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 रस्ता आम्हाला पुढे आम्ही सर करत गेलो. याच बाबत आपण बोलणार आहोत. आयुष्यात असा क्षण येतो जो तुम्हाला अंतर्बाह्य हेलावून टाकतो. तुमच्याही बाबतीत ते घडलं. ते दुःख एक स्त्री म्हणून सहन केलं जाऊ शकलं असतं कदाचित, पण तेव्हा तुम्ही एक आई होता. काय घडलं त्यावेळी? खरं तर सामान्य आई वडील, सामान्य गृहिणी याच ह्याच्यामध्ये मी वावरत होते. पण जेव्हा मुलंच दिव्यांग जन्माला आलं तेव्हा सामाजिक शैक्षणिक अडचणी समोर येत गेल्या. तरी देखील मुलीसोबत जाणं, तिच्या शाळेमध्ये तिच्या बरोबर राहणं, तिच्यासाठी दुपारी डबा घेऊन जाणं, तिला साथ देणं, कारण तिला स्वतः चालताना सेरेब्रल पाल्सी पण तिला आहे, त्याच्यामुळे चालताना अनबॅलन्स होतं. मग अशा वेळी तिच्या पूर्ण शाळेमध्ये व्हरांड्यात बसून लिखाण करायची मी. तिला डबा देऊन झाल्यानंतर तिचे सहाध्यायी म्हणजेच वर्गमित्र मैत्रिणी एकत्र खेळत असताना थोडं लक्ष देणं गरजेचं होतं. आणि अशा वेळी सकाळपासून झालेला अभ्यासक्रम मी तो लिहून काढायचे आणि दुपारच्या पुढचा अभ्यासक्रम कोणाची तरी वही घेऊन लिहून काढायचे.
मोठ्या अक्षरात लिहिल्यामुळे ती शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात राहिली, कारण ती घरी जाऊन त्याचा अभ्यास करायची. बुद्ध्यांक चांगला असल्यामुळे ती ह्या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात राहण्यासाठीचं तिचं जे काही तिला सुविधा हव्यात, मोठ्या अक्षरात ती पुस्तकं असतील, तिच्यासाठी वेगळा बेंच असेल, ते आम्ही सुविधा पालकांनी दिली. पण तिने मात्र अभ्यास स्वाध्ययन केलं आणि त्याचा परिणाम म्हणजे ती पुढे शिक्षणात चांगली पुढे जात राहिली. पण यावेळी मला अडचण अशी आली की तुम्ही वरांड्यात बसू नका. ज्या मुख्याध्यापक मॅडम होत्या त्या अशा सांगायच्या की तुम्ही वरांड्यात नाही बसायचं, तुम्ही वही घेऊन तिथं थांबायचं नाही, या दिवशी तुम्ही यायचं नाही. तरी अशा वेळी काय झालं, शैक्षणिक जे शासन निर्णय आहेत आणि दिव्यांगांसाठीचे जे कायदे आहेत त्याच्यामध्ये सरळ असं म्हटलंय की जो विद्यार्थी असतो त्याचा सहाध्यायी म्हणजे वर्गमित्र, मैत्रीण, शिक्षक, पालक आणि तो विद्यार्थी अशा चौघांच्या साखळीनं त्याला पुढे न्यायचं आहे. त्याच्या चौघांची साखळी बनल्यानंतर तो समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी शैक्षणिक सुविधा दिल्यानंतर तो पुढे जाईल. ह्यामध्ये जेव्हा मला तिथे येणं बंद केलं तेव्हा मात्र मला गट शिक्षण अधिकारी असतील, तिथले शाळा व्यवस्थापन समिती असेल, या सर्वांना पत्र दिलं तरी देखील आमच्याकडे दुर्लक्ष झालं. आणि अशा वेळी मला बाल हक्क आयोग मुंबई येथे फोन करावा लागला, त्यांचे संपर्क करावा लागला. आणि त्यावेळी त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आमची टीम येईल, जी जिल्ह्यातून या विद्यार्थ्यांसाठी काय राबवते सर्वांसाठी ती टीम ते काम करेल आणि तुम्ही फक्त एक पत्र द्या, फोन फक्त नको. तर मी विचार केला आपण वरती पत्र देण्याच्या ऐवजी पुन्हा एकदा विनंती करून बघूया. तर पुन्हा आम्ही विनंती केली. जेव्हा गट शिक्षण अधिकाऱ्यांना कळवलं तेव्हा ते म्हणाले नाही तुम्ही वरती कशाला कळवलं, आम्ही बघतो. आणि त्यानंतर मात्र त्यांनी अगदी कार्यतत्परतेनं लक्ष दिलं आणि त्या मॅडमांनाही देखील सांगितलं की ह्या अडचणी अशा आहेत, तुम्ही सहकार्य करणं जरुरी आहे. आणि मला आनंद वाटतोय की जेव्हा अशी अडचण येते, म्हणजे तुकोबराय म्हणतात ना तसे की निंदकाचे घर असावे शेजारी, त्यांनी अडचण आणली. जेव्हा आम्हाला कळलं की शिक्षकांची पण संघ असतो, यांचा संघ असतो, तुम्ही तिथे नाही विरोध करू शकत, पण त्यावेळी एक ठिणगी पेटली की आम्ही काय एकत्र यायचं नाही. आम्ही दिव्यांग मुलांचे पालक जर समजा एकत्र आलो तर आमचे प्रश्न आम्ही कुठेतरी मांडू शकू. आणि हा एक विचार त्यावेळी माझ्या डोक्यात आला आणि मी त्यासाठी दिव्यांग पालकांशी सुद्धा बोलले. पण आता आनंद हा सांगायचा राहिला की ते मुख्याध्यापक आता मॅडम ज्या आहेत त्या आता माझ्या चांगल्या मैत्रिणी आहेत. खरं तर त्या आता हितचिंतक आमच्या बनलेल्या आहेत. म्हणजे त्यावेळी त्यांना ती हे वाटलं, अडचण वाटली, पण त्यांना लक्षात आलं की खरंच गरजेचं आहे. त्यामुळे अशा अडचणी येत गेल्या आणि त्याच्यातून मार्ग निघत खरं तर ही संस्था आमची उभी राहिलेली आहे. त्या संस्था उभारण्याबद्दल आपण बोलणारच आहोत. पण त्या अगोदर जेव्हा मुलीवर हे संकट आलं होतं, त्या संकट काळात घरात सुद्धा वातावरण थोडंसं वेगळंच असेल नक्कीच. मग त्या संकटामधून तुम्हाला उभं राहण्याची ताकद कुठून मिळाली? जेव्हा तिने शिष्यवृत्तीमध्ये सहभाग घेतला, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तिने सहभाग घेतला, पण तिला लेखनिक मिळत नव्हती, कमी दिसत आहे आणि सेरेब्रल पल्सीमुळे लिखाण गोल रंगवणे तिला शक्य नव्हतं. मग अशा वेळी आम्ही लेखनिकाची मागणी केली. कुठेही महाराष्ट्रात शिष्यवृत्तीसाठी लेखनिक दिला गेला नव्हता. ती पहिली आमची मागणी होती आणि त्यावेळी आम्हाला लेखनिक मिळाला. पण ज्यावेळी त्याची परीक्षा असते म्हणजे पूर्व परीक्षा असते त्यावेळी शिक्षक एक असे म्हणाले की हो काय हिला तुम्ही चालता येत नाही, हिला कुठे परीक्षेला बसवताय येता, म्हणजे अशा पद्धतीनं बोलणं झालं. माझी मुलगी एवढी नाराज झाली, घरी येऊन आम्हाला म्हणाली नाही आता मी परीक्षेला जाणार नाही, मी कुठे शाळेत जाणार नाही, मी कुठेच हे करणार नाही. शिक्षकांच्याकडून जेव्हा हे असं आलं, एक शिक्षिका, कारण त्यांनी ह्या अगोदर असे कोण दिव्यांग मुलं बसताना बघितलं नव्हतं शिष्यवृत्तीसाठी वगैरे. तर तिच्या पप्पांनी एक सांगितलं की हत्ती चाललेला असतो तो आपल्या ह्याच्यामध्ये असतो, बाकी आजूबाजूचे त्याला हे करत असतात, पण तो आपली चाल बदलत नाही. आपण अजिबात आजूबाजूचं बघायचं नाही. तुला कोण आवश्यक आहे, आपले आई बाबा, ते जे काही म्हणतायत तुला साथ देतात तर तुला पुढे जायला काही हरकत नाही. इतर जण बोलत राहतील आणि तिकडे आपण पूर्ण दुर्लक्ष करायचं आहे. जे आपलं ध्येय आहे तिकडे आपण गाठण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यावेळी तिला ती एक आत्मविश्वास तिचा वाढलेला. आणि मग त्यामुळे त्यावेळी जे आम्हाला वाटलं की नाही खरंच आम्ही सुशिक्षित आहोत, तिचे पप्पा प्राध्यापक आहेत आणि समाजाशी आम्ही भिडू शकतो. पण जे हातावरचं पोट आहे, जे मासे पकडायला जातात, जे घरी फक्त शेती करतात, त्यांना मुलांच्याकडे बघायला वेळ नाही आहे. मग अशांसाठी कोणतरी उभं राहायला पाहिजे. आणि हे लक्षात आल्यानंतर जे दिव्यांग पालक आपल्या मुलांसाठी काहीतरी करतात, बाहेर येतात, त्या पालकांना आम्ही भेटलो. असे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पालक आम्ही स्वतः जाऊन शोधले, त्यांना एकत्र बोलवलं आणि त्यावेळी आम्ही असं ठरवलं की आपण आपल्या मुलांसाठी करता आपण इतर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काहीतरी करणं गरजेचं आहे. मी त्या मुद्द्याकडे येणारच आहे.
पण मला हे जाणून नक्कीच घ्यायला आवडेल, आज आपली मुलगी श्रुती, जिचा आपण वेळोवेळी आता उल्लेख केला आपल्या बोलण्यामध्ये, तिने आता दिव्यांगांवर मात करत 12वीत वेंगुर्ला तालुक्यात ती प्रथम आली. शिवाय आता LLB ही ती करते. काय भावना आहेत आपल्या? आनंद वाटतो, कारण जेव्हा आपलं मूल दिव्यांग असतं तेव्हा ती चालेल की नाही म्हणजे ह्याच्या चिंतेत आम्ही रात्र काढलेली आहे. तिला समुद्राच्या किनाऱ्यावरती नेऊन समुद्रामध्ये आम्ही 1-1 तास ठेवलेलं आहे, जेणेकरून ती कमरेपर्यंत आम्ही ठेवलेलं आहे की ती चालेल. ती पुढे सेरेब्रल पॉल्सी प्लस लो विजन ह्या दोन्हीमध्ये असताना आम्ही अनेक म्हणजे तुम्हाला सांगते 90 झाले जे पालक करतो ते सर्व आम्ही केलं. म्हणजे देव झाले, पालक, अनेक औषध उपचार झाले, पण ॲलोपॅथिकमुळं तिला खूप त्रास झाला. म्हणजे त्याचा परिणाम तिच्यावरती दिसायला लागला, ती आपटायला लागली. नंतर आम्ही मग आयुर्वेदिककडे वळलो. आयुर्वेदिकच्या औषधामुळे तिला असं झालं की ते औषध खाणं जास्त वेळ, कारण ते खूप असतं, सकाळी ते मधामध्ये खलून ते देणं, दुपारी देणं, जेवणापेक्षा औषधच जास्त व्हायला लागली. पण त्याचा परिणाम चांगला होता. त्यामुळे तिचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं, तिची सर्दी कमी झाली आणि त्या सर्दीमुळे होणारं पुन्हा पाठीमागं जायची ती, कारण चालायला शिकली की पुन्हा ती मागे यायची, तर तिचं ते कमी झालं. पण नंतर मात्र तिला ते औषधच अधिक झालं. मग आम्ही ते होमिओपॅथिककडे वळलो. होमिओपॅथिक प्लस फिजिओथेरपी, आणि त्यावेळी आपल्या सिंधुदुर्गमध्ये फिजिओथेरपी उपलब्ध नव्हती, त्यासाठी आम्हाला पुण्याला जावं लागलं. आणि पुण्याला गेल्यानंतर फिजिओथेरपी दिल्यानंतर तिचा परिणाम चांगला झाला. शिवाय त्याबरोबर खरं तर आम्हाला जास्त परिणामकारक वाटलं ते समुद्राची वाळू, जास्त सुखी नाही जास्त ओली नाही, अशा मध्येच आम्ही ते मोठा खड्डा काढायचो. एकाने नीट पाय धरायचे, एकाने त्याच्यामध्ये वाळू हे करायची, त्यामुळे तिला स्टेबल ती अशी उभी राहायची आणि ती मग खेळायची. कारण घरी पडल्यानंतर तिला लागायचं, पण वाळूवर जेव्हा ती काढल्यानंतर पुन्हा चालायला लागायची तेव्हा तिचा आत्मविश्वास वाढला की आपल्याला लागत नाही, आणि मग ती त्यामुळे चालायला शिकली. आणि जेव्हा ती पहिलीमध्ये गेली तेव्हा सुद्धा आम्हाला खरं तर अडचणी आल्या. पहिलीमध्ये शाळेमध्ये प्रवेशच घेतला जात नव्हता. आम्हाला शिक्षक सांगायला लागले ह्या मुलांसाठी वेगळी शाळा असते, तुम्ही तिथे घाला. पण त्यावेळी आपल्या इकडे शाळेची उपलब्धता नव्हती, आणि आम्ही त्यांना पूर्ण विश्वास दिला की मी येऊन तिथं थांबते, तुम्ही काळजी करू नका. 4थी पर्यंत शिक्षण एवढं छान झालं, त्या शिक्षकांनी तिला उभारी दिली आणि त्यावेळी ती शिष्यवृत्तीला बसली. ती शाळा सुद्धा आम्हाला खरंच काही हातावरच्या बोटावरती मोजणे इतकेच जर शिक्षक सोडले, बाकी सर्व शिक्षक आम्हाला खूप चांगले साथ दिली. त्यामुळं आणि जरी आता हातावरच्या बोटावरती म्हणलं तर त्या शिक्षकांना सुद्धा कळलेलं आहे की इथे आपली साथ देणं गरजेचं आहे. खरं तर आपण जे म्हणालात की तिच्यासाठी काय वाटतं, ह्या अवस्थेत असणारी माझी कन्या जेव्हा आता पुढे पुढे जातीये आणि तीच आता आम्हाला अगदी जज पद्धतीने समजावतीये, म्हणजे पप्पा मम्मीचा जरी काही वाद असला तरी ती सोडवतीये, एवढं छान सोडवतीये. आता तिला कायद्याची जाण आली, आता ती इतरांच्या पेक्षाही चांगलं तिचं वक्तव्य आहे, तिचं बोलणं आहे आणि तिचा अभ्यास आहे. स्वाध्याय नाही, खरं सांगायचं तर या पूर्णपणे याच्यामध्ये स्वाध्याय नाही, तिने स्वतः घडवलेलं आहे, आणि हे बघून फार आनंद वाटतो. पण तुम्ही भावूक झालात श्रुतीविषयी बोलताना, डोळ्यात अश्रू दाटून आले, आणि त्या आठवणी जेव्हा आठवतात तेव्हा खरंच त्याचा त्रास होईल. पण तुम्ही पालक म्हणून जे तिच्यासाठी केलं, आणि आज एका त्या टप्प्यावरती आली आहे जिथं ती आता LLB करतीये, वकील होणार आहे, भविष्यात ती आम्हाला न्यायाधीश म्हणून दिसेल, तो क्षण आपल्यासाठी आणखीन अभिमानास्पद असेल. त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूया. आता आपला पुढचा प्रश्न, आता आपल्या कामाबद्दल आपण बोलू. साहस प्रतिष्ठानची संकल्पना सत्यात नेमकी कशी उतरली? पहिल्यांदा आम्ही जे मोबाईल टीचर असतात, म्हणजे BRC गट साधन केंद्र, प्रत्येक तालुक्याला असं गट साधन केंद्र असतं, तिथे दिव्यांगांसाठी हे मोबाईल टीचर असतात. पण ते आता सध्या खरं तर शाळेमध्ये रुजू झालेले आहेत. त्यावेळी त्यांचा संघर्ष सुरू होता, आणि त्याच्यासाठी आम्हाला एक आंदोलनामध्ये आम्ही पालक म्हणून गेलो की यांना आमच्यासाठी उपलब्ध करून द्यावं सरकारने, कारण कायमस्वरूपी असावं. काही 5च टीचर असायचे जे पूर्ण तालुका सांभाळायचे. तर त्यावेळी आंदोलनामध्ये अनेक पालक आम्ही एकत्र आलो, आणि त्यांच्या अशा सभा पण असायच्या ज्यावेळी आम्ही पालक एकत्र यायचो. त्यावेळी आम्ही विषय जेव्हा बोलायचो एकमेकाचं समदुःखी आम्ही, म्हणजे तुझंही मुलं असं आहे, माझं मुलं असं आहे, एकाचं अस्थिव्यंग, एकाचं अंध, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे पालक आम्ही एकत्र आल्यानंतर असं लक्षात आलं की आपण एकत्र आलं पाहिजे, आपण असे आपले विचार एकत्र आणले पाहिजेत. कोण पालक तरी बुवाबाजीमध्ये सुद्धा अडकलेले, त्यामुळे त्या मुलांवर परिणाम व्हायचा.
कारण त्या मुलांचे हाल व्हायचे त्याच्यामध्ये आणि परिणाम शून्य. मग अशा अनेक जडीबुटीमध्ये आणि कशामध्ये हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा म्हटलं आपण एकत्र आलं पाहिजे आणि योग्य मार्गे आपण गेलं पाहिजे. त्यावेळी एक अडचणी अशा आणि ह्या अडचणीवरती मात करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो. याच्यामध्ये मी सांगते की पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आम्ही धुंडाळला. असे पालक बघितले की जे आपल्या पाल्यासाठी वरतीपर्यंत गेलेत. म्हणजे अगदी तुम्हाला सांगते फक्त 10वी आणि 12वी साठी शिष्यवृत्ती होती किंवा हे होतं 10वी 12वी साठी लेखनिक होतं, पण 1ली पासून 12वी पर्यंत नव्हतं. तर त्यांनी पत्रव्यवहार केला आणि अगदी 1ली पासून 12वी पर्यंत आपल्याला लेखनिक मिळाला. आता तरी स्पर्धा परीक्षेसाठी लेखनिक मिळतो. पण त्या पालकांनी आम्ही एकत्र आलो. अशा आम्ही एकत्र आल्यानंतर ही संस्था स्थापन करण्याचा आम्ही विचार केला. तर यामध्ये संपूर्ण आपल्या 8 तालुक्यातले पालक आहेत आणि आपले सर्व दिव्यांग पालक आणि दिव्यांगही त्याच्यामध्ये आपले सदस्य म्हणून आहेत. आता किती वर्ष झाली साहस प्रतिष्ठान दिव्यांगांसाठी काम करते आणि त्याचबरोबर आता असे किती पालक विद्यार्थी आपल्याशी जोडले गेलेले आहेत? आपण 2017 साली संस्था स्थापन केली आणि आता जवळजवळ 3000हून अधिक पालक आपल्याशी जोडले गेलेले आहेत. लाभार्थी तरी 7 ते 8000 लाभार्थीच आपले आहेत. त्यामुळं ही संस्थेचं हे वाढलेलं आहे. महत्वाचं म्हणजे संस्थेमध्ये असं आहे की दिव्यांग पालक आणि स्वतः दिव्यांगच याच्यामध्ये सदस्य होऊ शकतो आणि हितचिंतक आणि आमचे जे दिव्यांग मित्र आणि दिव्यांग सखी ह्या असा आम्हाला मदत करणारे असल्यामुळे ही खरं तर आम्ही वाढवू आणि पुढे काम करू शकतोय. अतिशय महत्त्वपूर्ण काम तुम्ही जिल्ह्यात करताय साहस प्रतिष्ठानच्या माध्यमातून. पण आता दिव्यांग मुलांबरोबर जेव्हा तुम्ही काम करताय तेव्हा कोणती अशी गोष्ट आहे जी तुमच्या मनाला स्पर्शून जाते? खरं तर दिव्यांग मुलांसाठी जेव्हा काम करतो तेव्हा टीचर आल्या किंवा मॅडम आल्या, ताई आल्या, ही त्यांची एक आर्त हाक असते जे दिसल्याबरोबर त्यांनी मला अगदी उत्साहित आणि प्रेरणा देणारी असते. आपण गेल्यानंतर त्यांचं एक भावुक नजर आणि त्यांचे एक स्पर्श असतो जो खरंच आपल्याला सार्थक वाटतं की जे मूल फक्त टीव्हीकडे बघत घरी होतं ते आता खय गेले गो असं विचारतं. म्हणजे हे एक त्याच्यामध्ये झालेला बदल आणि त्याचं नजर स्थिर होणं ह्या खूप हे असतात. आणि मला सांगायचं की ह्या पालकांना, दिव्यांग मुलांच्या पालकांना त्रास होतो, पण ही मुलं एवढी मायाळू असतात, इतकी भावनिक असतात की आई जेव्हा आजारी असते तेव्हा पाणी गरम करून देणं, आईच्या उशाला बसणं, आई तू विश्रांती घे, म्हणजे ह्या ज्या त्यांच्या कृती आहेत ना खरंच मनाला भावणारे आहेत. ही काळजी घेणारी असतात आणि खूपच लढा लावतात. बरोबर. फक्त त्यांना समजून घ्यायला हवं आपल्याला आणि त्यांच्या कलेने आपल्याला त्यांच्याशी वागायला हवं. पण जेव्हा साहस प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्ही दिव्यांग बांधवांच्या हक्कासाठी वेळोवेळी लढा दिलाय किंवा देत आहात, अशा एखादी संस्मरणीय घटना आम्हाला सांगाल का? आणि एक त्याला मी जोडेन, ते म्हणजे तुम्ही अशा व्यक्तींसाठी मोठ्या फॉन्टमध्ये प्रश्नपत्रिका यावी यासाठी सुद्धा लढा दिला होता. तर ती घटना काय होती? माझ्या कन्येबद्दलच असं झालेलं की ती जेव्हा 10वीला गेली तेव्हा तिला कमी दिसत असल्यामुळे तिला मोठ्या अक्षरातली प्रश्नपत्रिका हवी होती. तिचं पहिलीच्या वर्गापासून तिला मोठ्या अक्षरातली प्रश्नपत्रिका, कारण तिला एरियल 20 साईज दिसत होतं, त्यामुळे पुस्तकही ती तशीच वाचायची. तिला स्वतःचा अभ्यास, स्वतः प्रश्नपत्रिका हवी म्हणून तिचा अट्टहास होता. कारण तिनं घेतला होता भूगोल हा विषय. त्याला गोल असतं, कर्ण असतो, तर तो मला दिसला पाहिजे तर मी उत्तर सांगेन, तर त्याचा मी प्रश्न मला कळला तर मी उत्तर सांगू शकेल. तर अशी तिची भावना होती. त्यासाठी आम्हाला रितसर, तिचे पप्पा प्राध्यापक असल्यामुळे प्रश्नपत्रिका कधी छापून होतात किंवा काय त्यांना सगळी ती माहिती असल्यामुळे आम्ही रितसर जुलैमध्येच पत्रव्यवहार केला होता शाळेला. शाळेतून पत्रव्यवहार वरती झाला होता. मुख्य माध्यमिक शिक्षण विभाग किंवा कोकण बोर्ड असेल वरतीपर्यंत आपलं गेलेलं होतं, परंतु तिला नकार देण्यात आला. दिवाळीला जेव्हा पत्र आलं की तुम्हाला प्रश्नपत्रिका देण्यात येणार नाही, लेखनिक आणि वाचक तो एकच आहे, तो तुम्हाला देण्यात आलेला आहे. जेव्हा देण्यात येणार नाही हा विषय आला तेव्हा मात्र आम्हाला काळजी वाटायला लागली की आता पुढे जायला हवं. मग आम्ही पालकमंत्री, खासदार, आमदार, अगदी बच्चूभाऊ कडून भेटलो. नंतर आम्ही मीडियामध्ये गेलो. मीडियामधून आम्ही हे केलं, परंतु तरी सुद्धा शिक्षण विभाग हलायला तयार नाही.
अगदी जेव्हा बच्चूभाऊ कडूंच्याकडे आम्ही गेलो तेव्हा सुद्धा त्यांनी सांगितलं की प्रश्नपत्रिका मिळू शकत नाही, कारण इतके लाख विद्यार्थी बसलेले आहेत, त्याच्यामध्ये एका विद्यार्थ्यामुळं ती हे होऊ शकते, त्यामुळं आम्ही एवढं करू शकत नाही, बदलू शकत नाही, तिला वाचक दिलेला आहे. दिशाभूल करण्यात येत होती. आणि अशा वेळी आम्हाला जज साहेब, जेव्हा माझ्या मुलीला तिने मला एक सांगितलं होतं 10वीला की मला पुढे जाऊन वकिली ह्या व्यवसायाकडे जायचंय, ते शिकायचंय, मला तू न्यायालय दाखव. आणि आम्ही 26 जानेवारी रोजी न्यायालयात गेलो होतो. तिथे न्यायाधीश साहेबांनी तिच्याशी ओळख केली, तिला विचारलं तू कसं ह्याच्यामध्ये ना, तिनं क्लॅट परीक्षा वगैरे काय काय, आमच्यात कोणीच न्यायालयात नाही पण तिनं सगळा अभ्यास केला होता. त्यांची ओळख झाल्यानंतर त्यांना लक्षात आलं. पण जे मीडियामध्ये आलं होतं ते जेव्हा पेपरमध्ये आलं तर त्यांच्या निदर्शनात आलं. ते म्हणाले की तुम्ही भेटायला या. आम्हाला त्यांनी निरोप पाठवला. त्यांचे एक कॉलेजचे मित्र आहेत, त्यांच्याकडून निरोप आला आणि आम्ही त्यांना भेटायला गेलो. आणि ते मात्र आम्हाला त्यांनी सांगितलं की विधी व न्याय समितीकडून दिव्यांगांचे प्रश्न लगेच वरती जातात, तुम्हाला कोणताही खर्च नाही आणि हे तात्काळ निकाल लागण्यासाठी हे खूप चांगलं आहे. मग आम्ही त्या प्रमाणे आम्ही तिथं याचिका दाखल केली. आम्हाला इतकं मदत मिळाली. विधी न्याय समिती सिंधुदुर्गनी पण ते लगेच उच्च न्यायालयात पाठवलं. उच्च न्यायालयात प्रॉस्पर डिसोजा म्हणून आम्हाला वकील देण्यात आले आणि त्यांनी तात्काळ सूत्र हलवली, आम्हाला तिथे बोलवून घेतलं. आणि मला आनंद वाटतो की 26 जानेवारी नंतर हे जे घडलं त्यानंतर त्याचं ड्राफ्टिंग करण्यात आलं, वरती पाठवण्यात आलं आणि आम्हाला 17 फेब्रुवारी रोजी तिथे बोलवण्यात आलं. 18 फेब्रुवारीला डायरेक्ट लागली हे झालं, म्हणजे याचिका आमची लगेच घेतली गेली तात्काळ असल्यामुळे आणि तिला समोर तिथं उभं केलं गेलं. आणि इतकं फास्ट त्यांनी हे केलं की त्यांचे वकील नव्हते, पण आम्हाला सांगितलं तिचा अभ्यास असणार 10वीचा, तुम्ही जाऊ शकता. आणि 19 तारखेला शिवजयंती, छत्रपती महाराजांची शिवजयंती असल्यामुळे त्या दिवशी सुट्टी होती आणि दुसऱ्या दिवशी परत निकाल लागला, तो आपल्या बाजूनी लागलेला आहे. म्हणजे इतका तात्काळ निकाल देण्यात आलेला आहे. 3 मार्चला तिची एक्झाम होती. तर हे आपल्याला आपल्या बाजून झालं. पण महत्वाचं असं होतं की 30,000 विद्यार्थ्यांसाठी हे फायदेशीर झाले. संपूर्ण महाराष्ट्रामधील प्रतिवर्षी बसणारे 30,000 विद्यार्थी आहेत, ज्यांना शासन निर्णयाचे ज्या सुविधा आहेत त्या सर्व प्रकारच्या दिव्यांगांना हे आता त्यांना देणं बंधनकारक झालेलं आहे. हे याचिकेचा परिणाम खूप पॉझिटिव्ह झालेला आहे. त्यामुळे आज अनेक लाखो विद्यार्थ्यांना याचा फायदा होतोय. त्यामुळे साहस प्रतिष्ठाननं त्यावेळी उचललेलं पाऊल हे लाख मोलाचंच ठरतं. आणि या सगळ्या तुमच्या सगळ्या कार्यात सर्वाधिक बळ तुम्हाला कोणाकडून मिळतं? ह्या सर्व कार्यामध्ये माझे पतिराज यांच्याकडून बळ मिळतं आणि जी माझी आई आहे तिने दिलेले जे संस्कार आहेत ते उपयोगी पडतात इथे. कारण कसं आहे, जे आपले शिक्षक सांगतात, गुरु सांगतात की जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीच जाणावा. मी खरं तर एक हा घेतलेला वसा आहे तो त्यांच्यासाठी, दिव्यांगांसाठी पूर्णपणे मला वाहून घेतलेला आहे. आणि ह्यासाठी जे माझे पती आहेत दीपक पाटील, जे प्राध्यापक आहेत, ते मला पूर्णपणे सहकार्य करतात. आर्थिक, शारीरिक आणि मानसिक सगळ्या दृष्टीने मला साथ मिळते. माझ्या मुलांची मला साथ आहे. माझे सासू सासरे आता हयात नाहीत, पण त्यांनी देखील मला यासाठी खूप सहकार्य त्यावेळी केलं होतं. त्यामुळे मला ह्या सर्वांचे साथ मिळत असल्यामुळे हे मी पुढं चालवू शकते. कारण कसं आहे, घरी तुम्हाला जेव्हा साथ असते तेव्हा तुम्ही पुढे जाऊ शकता. तर ह्या पद्धतीने आहे. आणि जे माझे सहकारी आहेत, जे आता माझे विश्वस्त आहेत, ते विश्वस्त सुद्धा पूर्ण विश्वास ठेवून माझ्यासोबत काम करतात. आपल्या पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे विश्वस्त आहेत, 11 विश्वस्त आहेत. आणि जेव्हा आपण दिव्यांग विकास व प्रशिक्षण केंद्र सावंतवाडी स्थापन केलं तिथे 5 विश्वस्त आहेत. शिवाय दिव्यांग विकास व प्रशिक्षण केंद्र वेंगुर्ला स्थापन केलं आहे, तिथे आपले 5 विश्वस्त आहेत. अशा पद्धतीने आमचे विश्वस्त हे दिव्यांग मुलांचे पालक असल्यामुळे, प्रत्येकाची त्याच समस्या असल्यामुळे आम्हाला खूप उभारी देण्याचं काम एकमेक आम्ही करत असतो. आणि ह्या सर्वांची साथ मला लाभते. ती साथ मिळणं फार महत्त्वाचं आहे. आणि सुदैवानं आपल्या पाठीशी इतकी माणसं उभी असल्यामुळे तुम्ही हे काम छान पद्धतीनं करताय. आता तुम्ही स्वतः LLB देखील करताय, तर याबद्दल सुद्धा मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. माझं शिक्षण 12वी पर्यंत झालं होतं. खरं तर लग्नाआधी 12वीच्या वर्षी असतानाच लग्न ठरवण्याचं सुरू असल्यामुळे आमच्याकडे लवकर लग्न, त्यावेळी माझं 12वी झाली, शिक्षण झालं, अजून रिझल्ट लागायच्या अगोदर माझं लग्न झालं. पण मग 2 विषय तेव्हा राहिले
राहिले ते राहिले विषय. मग मुलं झाली, आपलं गृहिणी म्हणून माझं काम सुरू झालं. पण जेव्हा कोरोना आला तेव्हा मला खरं तर वेळ मिळाला. म्हणजे माझं इकडे संस्था स्थापन झाली होती, 3 वर्ष झाले होते आणि कोरोनामध्ये सर्व स्तब्ध झालं. मग मी विचार केला, जो आता माझ्याकडे वेळ आहे ना, त्या वेळेत मी शिक्षण पूर्ण करावं. आणि मी खर्डेकर कॉलेजला 12वीचं शिक्षण सगळे विषय घेऊन आर्ट्सला बसले. आणि आनंद वाटतोय की मी आर्ट्सला त्यावेळी कॉलेजमध्ये पहिली आले, कारण त्यावेळी फक्त एकच होतं की शिक्षण पूर्ण करणे. आणि नंतर मग 12वी झाली, तर पुढे काय. मग माझी मुलगी त्यानंतर 12वीला आली होती, मग तिला LLB करायचं होतं. चला म्हटलं, माझंही दिव्यांगांचे प्रश्न हाताळता 2016चा जो दिव्यांग कायदा आहे तो अभ्यासून झाला होता. महिलांविषयी जनजागृतीसाठी ते कायदे अभ्यासून झाले होते. तर मग आपण शिक्षण घ्यायला हरकत नाही. त्यामुळे मी मराठीमधून मात्र आता LLB करत आहे आणि आता लास्ट इयरला आहे. त्यामुळं लवकरच वकील म्हणून जबाबदारी घ्यायला. म्हणजे आवड असेल तर सवडही मिळते, हे तुमच्याकडून बघूनच आपल्याला जाणवतं. आणि फार महत्त्वाचा तुम्ही निर्णय घेतलात, तो नक्कीच कसा खरा होता हे तुमच्या या सगळ्या कार्यातून आम्हाला दिसून येईलच. पण या सगळ्या कार्यामध्ये तुमचा सन्मानही झालाय, विविध पदांवरतीही आपण कार्यरत आहात. काय सांगाल याबद्दल? मला खरं तर ही जबाबदारी वाढते, जेव्हा सन्मान होतो आनंद तर होतोच, कारण पाठीवरती कौतुकाची थाप दिली तर आणखी उत्साह वाढतो, ते चैतन्य येतं आणि जबाबदारीही वाढते त्याबरोबर. त्यामुळं माझ्याकडून अपेक्षाही तेवढ्या वाढलेल्याच आहेत. त्यामुळे त्या अपेक्षा पूर्ण करणं ही जबाबदारी पेलत मी पूर्णत्वाकडे जात आहे. पण अजूनही आमचं एक रोपटं आहे, वटवृक्ष व्हायचं बाकी आहे. जेव्हा हितचिंतक पाठीशी राहतील तेव्हा हे पूर्ण होईल वटवृक्ष. मी आणखी एक आपल्याला सांगू इच्छिते. आता नवदुर्गा दिन येतोय, हा आपला सुरू आहे. तर यामध्ये महिलांसाठी काहीतरी करावं जेव्हा माझ्या मनात आलं, तेव्हा मी दिव्यांग महिला ज्या फक्त चूल मूल म्हणून घरी होत्या, त्यांच्यासाठी दिव्यांग महिलांना एकत्र केलं. त्यांना सांगितलं की यापुढेही तुमच्यासाठी जग उपलब्ध आहे. त्यांना धीर दिला की तुम्ही पाणी ओढता, नराचं विहिरीचं पाणी ओढता, तुम्ही ताकद वापरत असता, तर तुम्ही हीच ताकद किंवा चालण्याची ताकद वापरला तर तुम्ही कुठेतरी क्रिकेटसाठी तुम्ही. तेव्हा त्यांना आश्चर्य वाटला की आम्ही आणि क्रिकेट, मॅडम काय सांगता तुम्ही? नाही म्हटलं, तुम्ही होऊ शकता. तेव्हा मी अगदी छोट्या उंची असणाऱ्या एका आपल्या प्राजक्ता माळकर, तुम्ही रील्स मधून बघत असाल तिला, जपा, तिला सुद्धा म्हटलं तेव्हा ती म्हणाली नाही हो मॅडम, बॉल इथपर्यंत येतो. म्हटलं चल तरी. तेव्हा अशा महिलांना मी सगळं एकत्र केलं, त्यांना एक चांगला कोच दिला, त्यांना एक प्रॅक्टिस करून घेतली त्यांच्याकडून आणि त्यांना एक आपली टीम बनवली. पण ही टीम पूर्ण सिंधुदुर्गाची नसून ही महाराष्ट्राची बनवली गेली. बरोबर, कारण आपलं कार्यक्षेत्र संस्थेचं महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र दिव्यांग महिला क्रिकेट संघ उभा केला. याच्यामध्ये मला सांगायला आनंद होतोय, सिंधुदुर्गाचे 7 प्लेयर्स आपल्या याच्यामध्ये आहेत, बुलढाण्याचे आहेत, सांगलीचे आहेत, कोल्हापूर, मुंबई, पुणे, अनेक जिल्ह्यामधून हे दिव्यांग महिला एकत्र केल्या. ज्या कोणीतरी ॲथलेटिक्स मध्ये जात होतं, कोणी क्रिकेट खेळत होतं पण आपल्या जिल्ह्यापुरतं खेळत होतं, अशा सगळ्यांना एकत्र करून आपण संघ स्थापन करून त्यांना गुजरातला पाठवलं. तिथं त्या सुरतमध्ये जिंकून आल्या, भोपाळमध्ये जिंकून आल्या, अगदी आग्र्यापर्यंत ह्या मुली जाऊन आलेल्या आहेत. आणि आनंद वाटतोय की महिला म्हणून ह्या सक्षम झालेल्या आहेत. आता त्यांना माझी गरज पाहिजे असं नाही आहे, पण सुरुवातीला उभं केलं, आता ते स्वावलंबी झाल्या, आपल्यासाठी त्या महाराष्ट्राचं नाव करून आल्या. 3 वेळा त्यांनी चषक जिंकलेला आहे, चॅम्पियनशिप घेतलेली आहे. आणि इतकं छान तिथं वातावरण दिलं गेलं, कारण तिथे तुम्हाला जम्मू काश्मीर आणि विविध जिल्ह्यातून, विविध राज्यातून तिथे संघ येतात, अगदी झारखंड वगैरे. ते काय करतात, त्या कशा खेळतात, यामुळे ह्यांना सुद्धा आता एक चांगली दिशा मिळालेली आहे, एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेला आहे. तर ह्या महिलांचं देखील आज खरं तर कौतुक व्हायला पाहिजे. बरोबर, असं मला वाटतंय. आम्ही सुद्धा त्यांच्या रोज बातम्या बघतो, त्यांनी कितपर्यंत यश मिळवलं, त्यांची वाटचाल कशी सुरू आहे, आणि हे पाहून नक्कीच खूप आनंदही होतो आणि अभिमान देखील वाटतो. आता तुमचे भविष्यातील नेमके प्लॅन काय आहेत या सगळ्याबाबतच? खरं तर ॲथलेटिक्समध्ये दिव्यांग आपले सिंधुदुर्गचे कमी आहेत. जेव्हा आम्ही 2 वर्षापूर्वी ॲथलेटिक्ससाठी इथे हे केलं, त्यांना आव्हान केलं, तेव्हा काही ठराविकच पुढे आले. त्या आव्हानामध्ये आम्हाला असं म्हणावं लागलं की तुम्हाला मी काहीतरी स्वतः बक्षीस देऊ, काय देऊ, अशामध्ये मग ते आले. कोल्हापूरपर्यंत त्यांना घेऊन गेलो. कोल्हापूरमध्ये त्यांनी जेव्हा बघितलं की अरे दिव्यांग भरपूर आहे त्याच्यामध्ये, आणि वा अगदी सुवर्ण पदक,
त्यांनी मिळवलेल्या आहेत आणि आपल्या सिंधुदुर्गाचं नाव तिथे कुठेतरी बोर्डवरती दिसलं, हे खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे भविष्यात आम्हाला एक आपल्या सिंधुदुर्गसाठी एक असोसिएशन स्थापन करायची आहे जी दिव्यांगांसाठी असेल. त्याचं नाव असेल की पूर्ण दिव्यांग असोसिएशन. म्हणजे ह्याच्यामध्ये दिव्यांगांसाठी सर्व, आता कसं आहे, दिव्यांगांचे 21 प्रकार आहेत. 21 प्रकारामध्ये प्रत्येकाला वेगळ्या सुविधा द्याव्या लागतात आणि वेगळ्या पद्धतीचं तिथं गेम असतात. ह्या सगळ्यांसाठीच उपलब्ध होईल अशा पद्धतीचं आपण तिथे त्यांना देणार आहोत प्लॅटफॉर्म आणि त्यांना असोसिएशन मार्फत पुढेही पाठवले जाणार आहे. कारण जेव्हा दिव्यांग इंटरनॅशनल खेळून येतो, जेव्हा ॲथलेटिक्स, तेव्हा त्यांना क्लास 1 ऑफिसर डायरेक्ट नोकरी आहे. आणि तुम्ही बघितलं तर मुंबईमध्ये असे कमी उंचीचे असणारे सुद्धा प्लेयर्स आपले क्रीडा अधिकारी आहेत. तर आपल्यामध्ये सुद्धा आहे क्षमता, त्यांना ती पुढे नेण्यासाठी आम्हाला ते एक स्थापन आम्ही करणार आहोत. शिवाय 10वी-12वी होऊन जे घरी बसलेले दिव्यांग आहेत, ज्यांना काहीच आता काम हाताशी नाही आहे, त्यांना प्रशिक्षण देऊन आपल्या पायावर उभं करण्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचा आहे. यासाठी आता सध्या दिव्यांग विकास केंद्र आपण स्थापन केले वेंगुर्लामध्ये. तिथे सध्या त्यांनी बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री हे आपलं सुरू आहे. जे सावंतवाडीमध्ये दिव्यांग विकास केंद्र आहे तिथं शैक्षणिक आहे. त्याच्यामध्ये आपण त्यांना एकाच छताखाली फिजिओथेरपी, स्पीच थेरपी वगैरे देतो. शिक्षणासाठी आपण शिक्षण त्यांच्याकडे करून घेतो की जे शाळेमध्ये शिकवलं जातं ते पर्सनली त्यांच्याकडून आपण गिरवून घेतो, ज्यामुळे ते चांगले 72% 73% स्वतःचे मार्क काढत आहेत. हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि मला अजून एक आपल्याला या माध्यमातून सांगावंसं वाटतं की दिव्यांगांसाठी इयत्ता 10वीला वेगळे विशेष विषय योजना आहेत आणि त्या विशेष विषय योजनेमध्ये जी पुस्तकं आहेत ती छापून मिळालेली नाहीत. त्यासाठी शासनाने ती उपलब्ध ठेवलीत फक्त वेबसाईटवरती. ती मुलं वाचू शकत नाहीत, स्क्रोल करून फोन बघू शकत नाहीत आणि अशा मुलांसाठी ती पुस्तकं आम्ही छापून आता घेतलेली आहेत. पण आम्हाला काहीतरी मर्यादा असतात. हे शासनानं करावं यासाठी आम्हाला आता इथून पुढे लढा द्यावा लागणार आहे. कारण बालभारतीने हे याकडे लक्ष घालायला हवं. बालभारती जरी तयारी असली तरी तसं त्यांना पत्र यावं लागेल आणि यासाठी आम्हाला आता पत्रव्यवहार करावा लागतील. पण गेली 4 वर्ष आम्ही अशी पुस्तकांचे विषय योजनेचे विद्यार्थी आम्ही 10वीला बसवत आहोत आणि त्यांचे तशा पद्धतीचे मार्कलिस्ट त्यांचं येत आहे. हे महाराष्ट्रात प्रथम घडतंय. दिव्यांग विद्यार्थ्यांनी बनवलेलं जे साहित्य होतं, म्हणजे दिव्यांगांनी बनवलेल्या साहित्याचं प्रदर्शन आणि विक्री, यासाठी भारत सरकार आयोजित आपल्याला एक दिव्य कला मेला असं असतं आणि त्या पोर्टलवरती जाऊन आम्ही त्यांना ईमेल केला आणि यामध्ये आपल्याला संस्थेला त्यांनी बोलवलं होतं आणि बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स येथे त्यांनी आपल्यासाठी 10 दिवसाचा स्टॉल उपलब्ध करून दिला. यावेळी पूर्ण दिल्ली, मथुरा, सर्व भारतातून तिथे स्टॉल लागले होते दिव्यांगांचे. तिथे एक कलापथक वगैरे असतं जेणेकरून तिथे सर्व सुविधा असतात आणि दिव्यांगांनी बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन विक्री. तिथे 10 दिवस आपण बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला दिव्यांगांनी बनवलेल्या वस्तू आपण विक्री केलेल्या आहेत. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की सिंधुदुर्गचा मालवणी खाजा आपण गुवाहाटी येथे विकलेला आहे. कारण दिव्यांग महिलांनी बनवलेला हा मालवणी खाजा होता आणि गुवाहाटी, आसामला आपण दिव्य कला मेळ्यासाठी गेलो होतो. जाण्याचा खर्च पूर्ण आपण संस्थेनं केला, परंतु तिथे राहणे, जेवण खाण सर्व भारत सरकार आयोजन होतं आणि इतकं छान झालं की तिथे त्यांना प्रशिक्षण सुद्धा दिलं गेलं. त्यांच्या कार्यशाळा झाल्या आणि जम्मूतला दिव्यांग व्यक्ती काय करतो, तामिळनाडूमधला दिव्यांग व्यक्ती कसा बनवतो, हे सर्व तिथं प्रात्यक्षिक त्यांना दिसलं. आणि ह्या जे 5 स्टॉल लावलेले जे दिव्यांग आहेत त्यांना वेगळा टी-शर्ट, वेगळं हे ड्रेस वगैरे आणि भारत सरकार आयोजन, त्यामुळे त्यांना छान वाटलं आणि ते पुढे जाऊन स्वतःच्या पायावर आता उभे राहिलेत. त्यांनी आपलं स्टॉल चालू केलेलं आहे. याचा आम्हाला खूप आनंद आहे. बरोबर. त्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे आणि हे खरं तर प्रत्यक्षात उतरलं तर एक मोठं व्यासपीठ या सगळ्यांना मिळेल आणि त्याचा मोठा फायदा दिव्यांग व्यक्तींना होईल. आता आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे येऊया. दिव्यांग व्यक्ती असतील, त्यांचे कुटुंबीय असतील आणि विशेषतः महिला असतील, त्यांना कोणता संदेश द्याल? त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं आहे की तूच दुर्गा आहेस, तूच आहेस काली, तू नवयुगाची एक महिला आहेस. तू कमजोर स्वतःला समजू नको, तुझ्यामध्येच सर्व विश्व सामावलं आहे. हे आज मी महिलांना सांगेन. महिला तारेवरची कसरत करत असतात. संसार, घर, असं मला वाटतंय की जेव्हा दोघंही सर्व्हिस करतात तेव्हा बघितलं तरी महिलाकडेच असतं किचन. मुलांचं सांभाळणं तिच्याकडेच असतं ते क्षेत्र
मला फक्त त्यांना एक विनंती करावी वाटेल की तुम्हाला आता वाटत असेल की माझ्या पतीनेही मला सहकार्य करावं, कारण दोघंही एका क्षेत्रात तुम्ही काम करत असता, तसं महिलांचं किचन सुटणार नाही जोपर्यंत आपण मुलगा आणि मुलीमध्ये भेद करणार नाही, दोघांनाही समान शिकवणार नाही. कारण तिला तू सांभाळणार आहेस किचन हे म्हणण्यापेक्षा स्वयंपाकघर दोघांनाही सांभाळायचं आहे. उद्या त्याची बायको जर सर्व्हिसला असेल तर तो बाहेरचं जेवण्यापेक्षा स्वतः करून जेवेल. कारण पुढचं हे आपल्याला युग असं येणार आहे आणि डिवोर्सचे प्रमाण वाढत आहेत. कुठेतरी दोघांच्या मध्ये समन्वय साधण्यासाठी, समन्वय होण्यासाठी आत्ताची पिढी महत्वाची आहे की दोघांनाही सर्व कामं समान दिली जावीत. कारण स्त्रिया सर्व ठिकाणी आहेत पण किचनमध्ये फक्त स्त्रिया दिसतात, तर ते जरासं कमी व्हायला हवं मला असं वाटतं. दिव्यांगांसाठी मला एक असं म्हणावं लागतं की तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुमच्यामध्ये भरपूर शक्ती आहे. तुम्ही बघत असता की बल्बचा शोध लावला कोणी लावला, त्यांनी एडिसननी त्यांना जेव्हा प्रश्न विचारला की तुम्ही 100% कर्णबधिर आहात तर तुम्ही कसं काय करू शकला, बल्बचा शोध कसा लावला, तर त्यांनी सांगितलं मी एकाग्रता राहिलो त्यामुळे. मग दिव्यांग असून सुद्धा त्यांनी हे करू शकले. तर असे अनेक आहेत जे अगदी विरणांचा शोध लावणारे सुद्धा आहेत. तर अशा पद्धतीने शास्त्रज्ञ आहेत. दिव्यांग असून तुम्ही कमी सुद्धा लेखू नका. त्यांच्या पालकांना सुद्धा असं म्हणावंसं वाटतंय की तुम्ही एक ढाल म्हणून राहा त्याच्याबरोबर. तुम्ही असं म्हणू नका की माझं मूल दिव्यांग आहे. आमच्यासारखे दिव्यांग मुलांचे पालक जेव्हा पुढे येतात तेव्हा अनेक पालकांच्या मध्ये हे बघितलेलं आहे मी की त्यांना असं वाटतं की हा हे माझ्यासारखेच आहेत आणि त्यांनी हे केलेलं आहे. तर त्या मुलांना जेव्हा आपण धीर देऊ, त्यांच्यामध्ये जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्याचा वापर करायचा आहे आपल्याला. सकारात्मकता त्यांच्या पुढे आणायची आहे आणि ते जे त्यांच्याकडे गुण आहेत त्या गुणांना जर आपण पुढे नेलं तर ते अनेक क्षितिज सर करू शकतात. त्यांच्यासाठी तुम्ही पुढे आलात तर आम्ही देखील साथ देऊ शकतो. फक्त तुम्ही हातपाय गाळून बसू नका. मला आणखी एक दुःखद एक असं अनुभव पण आलेला आहे. मी आता बोलते की एक दिव्यांग असे आहेत की त्यांचे शुगरमुळे दोन्ही पाय काढावे लागले. त्यानंतर दोन्ही पाय लावून सुद्धा त्यांना चालता येणं शक्य नव्हतं, तरी ते व्हीलचेअरवरून जायचे. परंतु आता त्यांना अर्धांगवायू झाला त्याच्यात, म्हणजे ते पूर्णपणे डिपेंडंट झाले. त्यांना नोकरी गेली आणि ते गावी आले. त्यांचं वय आता 50 ते 55 आहे आणि त्यांची आई 75 पेक्षा पुढे आहे, त्यांना उचलू शकत नाही. अशा अवस्थेतील जेव्हा दिव्यांग आम्हाला सांगतो की मॅडम मला इच्छा मरणाचं काही होतं का बघा, मला इतकं दुःख आतून इतकं दुःख होतं की आपण यावेळी काय करू शकतो. आणि मग त्यावेळी इतर समाज जे घटक आहेत समाजातले त्यांना आम्ही विनंती करतो तुमच्या कडे राहण्याची सोय करा, काहीतरी त्यांच्यासाठी होतं का बघा. असं हे आपल्या सिंधुदुर्गमध्ये पण आहेत. अनेक ठिकाणी आम्हाला असे अनुभव येतात. त्यावेळी आम्ही रात्र आम्हाला सुद्धा शांत झोप लागत नाही. तर तुम्ही हातपाय घालू नका. आम्ही त्यांनाही तेच सांगतो, जीवन शेवटपर्यंत आपल्याला जगायचं आहे. दोन्ही हातपाय नसताना सुद्धा मोठी मोठी कंपनी उभा केलेली अमेरिकेत आहेत. तुम्ही असं समजू नका. आणि खरंच परिणाम असा चांगला होतोय की त्यांना जगण्याची उमेद आली. ते आमच्या सोबत आता कुठेतरी राहायला तयार आहेत, म्हणजे ते पुढे जात आहेत. तर तुम्ही एक लक्षात घ्या, आपल्यामध्ये जोपर्यंत सकारात्मकता आहे तोपर्यंत आपण कुठेही कमी पडू शकत नाही आणि जिद्द आपल्याकडे असायला हवी. बस एवढंच मला म्हणायचं आहे आजच्या दिवशी. नक्कीच. आपण जे आता दिव्यांग व्यक्ती असतील किंवा समाजातली स्थिती मध्ये मुलगा मुलगी हा जो भेद निर्माण होतोय त्याबाबत आपण जे विचार मांडलेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत या मुलाखतीच्या निमित्तानं. आणि आपण साहस प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्ती त्यांच्या जगण्यासाठी आणि त्यांच्या हक्कासाठी आपण जो लढा देताय तो अतिशय महत्त्वाचा आहे. जे तुम्ही त्यांच्यासाठी दाखवलेलं साहस आहे ते अतिशय मोठं आहे आणि त्याला टीम कोकण सात लाईव्हचा एक सलाम. आणि तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात, याबद्दलही आपले मनपूर्वक आभार आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा. धन्यवाद. आता आपण इथंच थांबणार आहोत, पण पाहत रहा कोकण सात लाईव्हवर शक्तिरूपा हा नवरात्री निमित्त विशेष कार्यक्रम. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.